नमस्कार विद्यार्थ्यांनो, तुम्हा सगळ्यांचं आमच्या यूट्यूब चॅनल ग्रॅव्हिटी टेकमध्ये स्वागत आहे. हे यूट्यूब चॅनल मी आणि माझी मिसेस आम्ही दोघं मिळून रन करत आहोत. माझी मिसेस इथे 5वी ते 9वी पर्यंतचं मॅथमॅटिक्स कव्हर करते आणि 10वी, 11वी, 12वी इंजिनिअरिंग आणि डिप्लोमाचं मॅथमॅटिक्स मी स्वतः कव्हर करतोय. आणि कॉम्प्युटर सायन्स रिलेटेड C++, पायथॉन, जावा, शेल प्रोग्रामिंग हे सगळ्या गोष्टी ऍक्च्युली मी स्वतः कव्हर करणार आहे. उद्देश एवढाच की जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना या संधीचा लाभ घेऊन माझ्या युट्यूब चॅनलद्वारे गणित आणि कम्प्युटर सायन्स हा विषय शिकायला मिळावा. तर विद्यार्थ्यांनो, जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहतील आणि शक्य तेवढ्या गरजू व्यक्तींपर्यंत ह्या चॅनलला पोहोचवायला मदत करा, जेणेकरून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना ह्या चॅनलचा फायदा घेता येईल. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओमध्ये काय बघणार आहोत ते बघूया. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 11वी सायन्स मॅथमॅटिक्स याच्यातील जे तिसरं चॅप्टर आहे मॅथ्स 1चं डिटर्मिनंट्स अँड मॅट्रायसेस, त्याच्यातला दुसरा भाग बघणार आहोत. डिटर्मिनंट्स अँड मॅट्रायसेस वरती आपण ऑलरेडी एक भाग बघितलेला आहे की त्याच्यात आपण बघितलंय की नेमकं डिटर्मिनंट कसा काढायचा, 3x3 आणि 2x2 मॅट्रिक्सचा डिटर्मिनंट कसा काढायचा, मायनर कसा काढायचा, को फॅक्टर्स कसे काढायचे, आपण हे सगळं तिथे बघितलंय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आता त्याच्या पुढचा भाग बघणार आहोत, नेमके प्रॉपर्टीज काय आहेत डिटर्मिनंटच्या आणि त्या डिटर्मिनंटच्या प्रॉपर्टीज वापरून कसे सॉल्व्ह करायचे ते आपण बघणार आहोत. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिटर्मिनंट्स अँड मॅट्रायसेस या चॅप्टर मधील कुठला टॉपिक शिकणार आहोत ते बघूया. ओके, तर आज आपण बघणार आहोत प्रॉपर्टीज ऑफ डिटर्मिनंट्स. प्रॉपर्टीज काय आहेत ते डिटर्मिनंटच्या आणि त्या वापरायच्या कशा. चला तर आजच्या सेशनचा स्कोप जो आहे तो आहे प्रॉपर्टीज ऑफ डिटर्मिनंट्स, जसं मी ऑलरेडी तुम्हाला सांगितलं. मग टोटल किती प्रॉपर्टीज आहेत? डिटर्मिनंटच्या टोटल 7 प्रॉपर्टीज आहेत. देर आर 7 प्रॉपर्टीज ऑफ डिटर्मिनंट्स विच वी कॅन यूज टू सॉल्व एनी काइंड ऑफ डिटर्मिनंट एक्झाम्पल्स. राईट, 7 प्रॉपर्टीज आहेत. तर मग पहिली प्रॉपर्टी कोणती बघा, जे फर्स्ट प्रॉपर्टी आहे. फर्स्ट प्रॉपर्टी काय सांगते? द व्हॅल्यू ऑफ डिटर्मिनंट रिमेन्स अनचेंज. म्हणजे डिटर्मिनंटची व्हॅल्यू चेंज होत नाही, सारखीच राहते. इफ इट्स रोज टर्न इनटू कॉलम्स अँड कॉलम्स टर्न इनटू रोज. म्हणजेच काय, जर आपण रोजला कॉलम बनवले आणि कॉलम्सला रोज बनवले तरी यांची जे डिटर्मिनंट असते ती चेंज होत नाही व्हॅल्यू. बघा इथे काय केलंय, हा जो कॉलम आहे ह्या कॉलमला त्यांनी काय बनवला आहे? रो बनवला. A1 A2 A3 इकडे काय बनवला त्यांनी? रो बनवला. B1 B2 B3 इकडे काय बनवला? रो बनवला. तिसरा जो कॉलम आहे C1 C2 C3 याला काय बनवला आहे? रो बनवला. याचा अर्थ काय की जे रोज होते ते कॉलम्स मध्ये कन्वर्ट केले, जे कॉलम्स होते ते रोज मध्ये कन्वर्ट केले. याला काय म्हणतात? ट्रान्सपोज ऑफ अ मॅट्रिक्स पण म्हणतात. म्हणजे काय, आपल्याला माहिती आहे मॅट्रिक्स आणि त्याचा ट्रान्सपोज या दोघांचा जो डिटर्मिनंट आहे तो काय, तो सारखा येतो. लक्षात ठेवा, जर तुम्ही प्रत्येक रो आणि प्रत्येक कॉलम जर चेंज केला डिटर्मिनंटचा तर डिटर्मिनंटची व्हॅल्यू काय राहते? सेम राहते. ओके, मग पुढची प्रॉपर्टी काय? ओके, आता पुढची प्रॉपर्टी बघा. पुढची प्रॉपर्टी काय म्हणता येते? जर इफ एनी टू रोज, म्हणजे कोणते पण दोन रोज किंवा दोन कॉलम्स, जे आपण रो साठी म्हणतोय ते कॉलम साठी पण काय ऍप्लिकेबल आहे. इफ एनी टू रोज ऑफ द डिटर्मिनंट आर इंटरचेंज, म्हणजे जर तुम्ही कोणते पण दोन रोज बदलले किंवा कोणते पण दोन कॉलम्स बदलले तर द व्हॅल्यू ऑफ डिटर्मिनंट चेंजेस इट्स साइन. म्हणजेच काय, जर ओरिजिनल पॉझिटिव्ह डिटर्मिनंट असेल तर रिझल्ट काय असेल? निगेटिव्ह. जर ओरिजिनल निगेटिव्ह असेल तर येणारा काय असेल? पॉझिटिव्ह. आता बघा, हा जर तुम्ही डिटर्मिनंट घेतला, ह्या डिटर्मिनंट मध्ये पहिला रो काय आहे? A1 B1 C1, दुसरा रो काय आहे? A2 B2 C2 आणि तिसरा रो काय? A3 B3 C3. इथे काय केलं आपण? आपण हे दोघं रो काय केले? इंटरचेंज केले. काय केले? R1 च्या जागेवर R2 टाकला. याला बघा, याला R1 म्हणतात. R1 म्हणजे काय? रो 1. याला काय म्हणतात? R2. याला काय म्हणतात? R3. याला काय म्हणतात? C1. याला काय म्हणतात? C2. C म्हणजे काय? कॉलम. याला काय म्हणतात? C3. लक्षात ठेवा. ओके, मग इथे आपण काय केलंय? आपण इथे R1 आणि R2 काय केले? इंटरचेंज केले. R1 च्या जागेवर R2 पाठवला आणि R2 च्या जागेवर R1 पाठवला. म्हणजेच काय?
लिहिताना आपण असं लिहितो, कसं लिहितो, R1 आणि R2 काय केले, इंटरचेंज केले, एकमेकांच्या जागेवर पाठवले बघा. मग म्हणजे जिथे R2 येईल, A2 B2 C2 अगोदर येईल आणि A1 B1 C1 काय येईल नंतर येईल. पण जर असं केलं आपण, कोणते पण दोन रोज इंटरचेंज केले, तर आन्सर येताना काय येतं, त्याच्या ऑपोजिट येतं. जर हा +20 येत असेल, तर हे आन्सर काय येणार आहे चेंज केल्यावर, -20 लक्षात ठेवा. ओके, हा +20 येत असेल तर हा -20, हा -20 येत असेल तर हा काय येईल +20. म्हणजे याचाच अर्थ तुम्ही कोणते पण दोन रोज एकमेकांबद्दल म्हणजे इंटरचेंज केले, स्वॅप केले, किंवा कोणते पण दोन कॉलम तुम्ही स्वॅप केले, तर येणारं उत्तर हे ओरिजिनल उत्तराच्या काय येतं, ऑपोजिट. प्लसचं मायनस येतं, मायनसचं प्लस येतं. ह्या झाल्या दोन प्रॉपर्टी. आता आपण पुढची प्रॉपर्टी बघूया, तिसरी प्रॉपर्टी. आता तिसरी प्रॉपर्टी काय म्हणता येते, इफ एनी टू रोज म्हणजे कोणते पण दोन रोज ऑफ अ डिटर्मिनंट आर आयडेंटिकल, जर दोन रोज कुठले पण सारखे असले, दोन रोज काय असले, सारखे असले, तर व्हॅल्यू काय येते त्याची, त्या डिटर्मिनंटची 0 येते. आता बघा, याच्यात जर बघितलं तुम्ही, A1 B1 C1 आणि A2 B2 A1 B1 C1 हे दोघंच्या दोघं रो काय आहेत, सारखे. R1 आणि R2 काय आहेत, सारखे. म्हणून याचं जे उत्तर येईल, याचं उत्तर काय येणार आहे, 0. का, कारण दोन रोज आयडेंटिकल म्हणजे काय, सारखे आहेत. इथं जर तुम्ही बघितलं तर इथं हा रो आणि हा रो काय आहे, सारखा आहे. त्यामुळे याचं पण उत्तर येताना काय येणार आहे, 0. म्हणजेच काय, जेव्हा कोणते पण दोन रो हे सारखे असतात, कोणते पण दोन रो जेव्हा सारखे असतात, तेव्हा त्या डिटर्मिनंटचं आन्सर काय येतं, 0. आणि सेम कॉलमला पण तेच ऍप्लिकेबल होतं. जर कोणते पण दोन कॉलम जर सारखे असले, तरी सुद्धा डिटर्मिनंट काय येतो, 0च येतो, है की नाही, आयडेंटिकल. आता बघा, इथे जर तुम्ही बघितलं, हे जे दोन कॉलम आहेत, हे दोघं कॉलम काय आहेत, आयडेंटिकल म्हणजे सारखे आहेत. म्हणून याचा आन्सर काय येणार आहे, 0. इथे जर बघितलं तुम्ही, तर हा एक कॉलम आणि हा एक कॉलम, हे दोघं कॉलम काय आहेत, सारखे. त्यामुळे याचा आन्सर पण काय येणार आहे, 0च येणार आहे. म्हणजेच ही प्रॉपर्टी काय सांगते, जर कुठलेही दोन रोज किंवा कुठलेही दोन कॉलम जर सारखे असले, तर त्या डिटर्मिनंटची व्हॅल्यू काय येते, 0 येते. ही झाली तिसरी प्रॉपर्टी. आता आपण चौथ्या प्रॉपर्टीकडे वळूया. चौथी प्रॉपर्टी आहे बघा, प्रॉपर्टी अवघड नाहीये, पण तुम्हाला जेव्हा ऍक्च्युअल एक्झाम्पल तुम्ही सोडवाल, तेव्हा तुम्हाला वापरता आली पाहिजे. इफ इच एलिमेंट ऑफ अ रो, इफ इच एलिमेंट ऑफ द रो, प्रत्येक रोचा एलिमेंट ऑफ अ डिटर्मिनंट इज मल्टिप्लाइड बाय अ कॉन्स्टंट. म्हणजे जर एखाद्या रोला आपण एखाद्या कॉन्स्टंटने काय केलं, मल्टिप्लाय केलं, म्हणजे प्रत्येक एलिमेंटला, then the value of the determinant is k times the value of its given determinant. म्हणजेच काय, आता बघा, हा जर तुम्ही डिटर्मिनंट घेतला, आणि ह्या डिटर्मिनंट मध्ये जर तुम्ही हा रो घेतला, हा रो जर घेतला तुम्ही, हा रो काय 10 10 5, म्हणजेच काय, हा आहे 5 into 2, आहे की नाही. पहिला काय 5 into 2, दुसरा पण काय 5 into 2. म्हणजेच काय, सगळ्या ठिकाणी आपल्याला 5 काय मल्टिप्लायर आहे, सगळे काय 5च्या टेबल मध्ये येतात. म्हणजेच त्यांचं म्हणणं काय, की याच्यातनं तुम्ही 5 काय काढू शकतात, बाहेर कॉमन काढू शकतात. जर तो पूर्ण प्रत्येक एलिमेंटला जर मल्टिप्लाय करत असेल त्या रोच्या, मग इथून 5 बाहेर गेल्यावर काय उरेल, 5 टू जा 10 म्हणजे 2 उरला, करेक्ट. परत इथून पण गेल्यावरती 5 टू जा 10, आणि इथून पण गेल्यावर काय 5 1 जा 1. मग इथे 10 10 5 येईल का, नाही, इथे येईल 2 2 1, पण 5 कुठे गेला, बाहेर काढला. सेम कॉलमला पण होऊ शकतं. जर एखाद्या कॉलम मध्ये जर एखादा कॉमन मल्टिप्लायर असेल, की समजा आता एखादा हा कॉलम आहे, आणि हा जो कॉलम आहे, ह्या कॉलम मध्ये जर आपण इथे 10 राहिला असता, ओके, आणि इथे 5 राहिला असता, तर मग आपण काय केलं असतं, हा 2 2 1 इथे बरोबर आलाय, मग हा 2 2 1 आला असता. ओके, ही झाली चौथी प्रॉपर्टी. आपल्याला टोटल 7 प्रॉपर्टीज बघायच्यात, 7 प्रॉपर्टीज. आता पुढची प्रॉपर्टी बघा. पुढची प्रॉपर्टी अशी आहे, इफ each element of a row,
इफ इच एलिमेंट ऑफ रो, आपण अगोदर रो साठी बघूया आणि मग काय करू आपण कॉलम साठी बघूया, है की नाही. इफ इच एलिमेंट ऑफ अ रो इज एक्सप्रेस्ड ॲज अ सम ऑफ टू नंबर्स, जर जर असा एखादा रो आहे, तो रो जर आपण असा ऍडिशन मध्ये स्प्लिट करू शकलो, प्रत्येक एलिमेंटला काय करू शकलो, ऍडिशन मध्ये स्प्लिट करू शकलो, expressed as a sum of two numbers, then the determinant can be expressed as sum of two determinants. म्हणजे हा सिंगल डिटर्मिनंट जो आहे याचे दोन डिटर्मिनंट्स मध्ये आपण डिवाइड करून त्यांची ऍडिशन करू शकतो. मग पहिला डिटर्मिनंट काय येईल बघा, पहिला डिटर्मिनंट जो येणार आहे तो येईल पहिले एलिमेंट घेऊन. आता पहिले एलिमेंट कोणता आहे, A1 B1 C1, हे बघा A1 B1 C1 करेक्ट. आणि हा जो खालचा पार्ट आहे असाच्या असा राहणार आहे दोघांसाठी, आला का इथे, करेक्ट. प्लस हा काय प्लस, मग सेकंड डिटर्मिनंट कशाचा येईल, सेकंड डिटर्मिनंट जो येणार आहे तो येईल x1 y1 and z1. ओके, बघा हा झाला x1 y1 प्लस z1. फक्त हा जो पहिला रो होता याला दोन यांच्यात स्प्लिट केलंय आपण, आणि खालचा जो पार्ट आहे A2 B2 C2 आणि A3 B3 C3 सेम ठेवला. कळलं. सो दिस इज व्हॉट द प्रॉपर्टी नंबर 5. हे तुमच्या हे प्रॉपर्टीज तुम्हाला अजून लक्षात येतील जेव्हा तुम्ही ऍक्च्युअली ते तुमच्या एक्झाम्पल्स मध्ये अप्लाय कराल. ज्यावेळेस तुम्ही MSCET किंवा JEE हे जे एक्झाम्पल्स एंट्रन्स एक्झाम्पल्स देणार आहात, एक्झाम्स देणार आहात, त्यावेळेस मात्र तुम्हाला ह्या प्रॉपर्टीज इमिडिएटली वापरता यायला पाहिजे माइंड मध्येच. ओके, नेक्स्ट पुढची प्रॉपर्टी, जरी ती खूप मोठी दिसत असली तरी ती अवघड मात्र अजिबात नाही. ओके, मग नेमकी या पुढची प्रॉपर्टी आहे तरी काय, चला वाचूया. इफ अ कॉन्स्टंट मल्टिपल ऑफ ऑल एलिमेंट्स इन एनी रो, म्हणजेच एखाद्या रोचा कॉन्स्टंट मल्टिपल, म्हणजे समजा आता हा काय R3 आहे, काय R3, मग R3 ला आपण काय कशाने मल्टिप्लाय केलं, K ने, म्हणजे काय झाला KR3 झाला. काय झाला KR3, म्हणजेच काय याला आपण K ने मल्टिप्लाय करू, हा KA3 झाला, हा KB3 झाला, आणि हा काय झाला KC3 झाला. इज ऍडेड टू द करस्पॉन्डिंग एलिमेंट्स ऑफ एनी अदर रो, म्हणजे जर हे मल्टिप्लाय करून कुठल्या दुसऱ्या रो मध्ये ऍड केले गेले, म्हणजेच काय बघा A1 प्लस A3K, बघा A1 प्लस A3K, B1 प्लस B3K आणि C1 प्लस C3K, जर असं केलं गेलं, so the value of new determinant so often is same as the original determinant. हे दोघांची व्हॅल्यू काय राहते, सेम राहते. मग इथे बघा थोडक्यात त्यांनी काय केलं, इथे R1 इज इक्वल टू व्हॉट R1 प्लस KR3 केलाय. म्हणजेच काय R1 आणि R3 ला अगोदर K ने मल्टिप्लाय करा आणि नंतर R1 आणि R3 ची ऍडिशन करा आणि ते R1 मध्ये काय करा, मिळवा, राईट, म्हणजे R1 च्या जागी रिप्लेस करा. सो दॅट्स व्हॉट इट इज गोइंग टू बी. सो ही झाली प्रॉपर्टी नंबर 6. आपण बघूया हे सगळे प्रॉपर्टीज आपण एक्झाम्पल्स मध्ये वापरणार आहोत. आता याच्यातली शेवटची प्रॉपर्टी म्हणजे 7वी प्रॉपर्टी. ही प्रॉपर्टी आहे ट्रायंगल प्रॉपर्टी, याला काय म्हणतात ट्रायंगल प्रॉपर्टी. आता बघा ती प्रॉपर्टी कुठली आपण बघूया. इफ each element of a determinant, if each element of a determinant above or below main diagonal is 0. डायगोनल म्हणजे कोणता, हा याला म्हणतात डायगोनल. काय म्हणतात याला, डायगोनल. आणि जर तुम्ही डायगोनलच्या वर बघाल तर हा ट्रायंगल आहे, है की नाही, हा झाला ट्रायंगल. आणि खाली पण ट्रायंगल असतो तसाच एक, है की नाही, तसा डायगोनलच्या वरती ट्रायंगल, खाली ट्रायंगल. ते म्हणताय जर कोणता तरी एक ट्रायंगल जर 0 असेल, कोणता तरी एक ट्रायंगल काय असेल 0 असेल, मग तो खाली असो की वर असो, डायगोनलच्या खाली किंवा वर जर कुठला पण एक ट्रायंगल पूर्णपणे 0 असेल, then the determinant is equal to the product of its diagonal element. मग डिटरमिनंट काय तो A1 B2 C3 ह्या
डायगोनल मध्ये जे एलिमेंट आहेत त्यांची काय येते, मल्टिप्लिकेशन येते, लक्षात ठेवा. सिंपल आहे. हा झाला ही झाली 7वी प्रॉपर्टी. आता हे झाले सगळे प्रॉपर्टीज. ओके, इझी होतं हे. आता आपण ऍक्च्युअली एक्झाम्पल्स बघूया. मग हे जे प्रॉपर्टीज होते या प्रॉपर्टीज वरचे एक्झाम्पल्स. आता इथे मी तुम्हाला 2 एक्झाम्पल्स दिलेले आहेत. बघा 2 एक्झाम्पल्स कोणकोणते आहेत. पहिलं एक्झाम्पल आहे ते म्हणतात शो दॅट हा जो डिटर्मिनंट आहे ह्या डिटर्मिनंटची व्हॅल्यू काय आली पाहिजे म्हणे 0, आहे की नाही. आता पहिली मेथड अशी आहे की पहिली मेथड काय की आपण आपल्या रेग्युलर मेथडने सॉल्व्ह करायचं आणि त्याचा आन्सर 0 दाखवायचं. आणि दुसरी मेथड अशी आहे की आता आपण आपल्या ज्या प्रॉपर्टीज आहेत त्या प्रॉपर्टीज वापरायच्या. आता बघा प्रॉपर्टीज ज्या 7च्या 7 प्रॉपर्टीज आहेत त्याच्यातली एक प्रॉपर्टी आहे जिथे 0 येतो. कोणती प्रॉपर्टी आहे ती. ती प्रॉपर्टी सांगते की कुठले तरी 2 कॉलम किंवा 2 रो काय पाहिजे सारखे, तर आन्सर काय येतं बेसिकली 0. मग बघूया आपण. मग इथे आपल्याला आपला एम काय आहे, एक तर कुठले तरी 2 रो सारखे आले पाहिजेत किंवा 2 कॉलम सारखे आले पाहिजे. मग आपण त्यासाठी एलिमेंटरी ट्रान्सफॉर्मेशन करूया, बरोबर. मग चला LHS घेऊ आता. मग LHS म्हणजे काय, असं असं लिहून घेतलं आपण 101 10202 वगैरे सगळं असं असं, राईट. मग पुढे R1 इज इक्वल टू R1 मायनस R3. आता काय केलंय बघा त्यांनी, R1 इज इक्वल टू R1 मायनस R3 म्हणजेच याचा अर्थ हा जो R1 आहे हा आपल्याला चेंज करायचा आहे. चेंज कसा होणार आहे, याच्यातून आपण R3 काय करू, मायनस करूया. मग 100 मधनं 1 मायनस झाला, हा काय आहे 100. 101 मधनं 1 मायनस झाला, काय उरणार आहे इथे 100. काय उरतो 100, है की नाही. पहिला झाला 100. नंतर पुढचा हा नंबर काय होईल 202. 202 मध्ये किती वजा करायचे 2, म्हणजे हा काय येईल 200. म्हणजे इथे येईल 100, इथे येईल 200 आणि 303 याच्यातनं काय वजा करायचं आपल्याला 3. म्हणजे याचा अर्थ काय आला 300. म्हणजे येणारं उत्तर काय येणार आहे, इथे 100, इथे 200 आणि इथे 300 येईल. करेक्ट. मग बघा चला बघूया आपण. बघा काय झालं, सिम्पली हा जो फर्स्ट रो होता, हे बघा हा जो फर्स्ट रो आहे, हा फर्स्ट रो बेसिकली चेंज झाला याला 101 102 303 101 202 303 चेंज झाला 100 200 आणि 300 ला. करेक्ट. पण आता 2 रो किंवा 2 कॉलम सारखे आलेत का, नाही. म्हणजे अजून आपलं उत्तर येणार नाही. मग आपल्याला आता काहीतरी असं करावं लागेल की परत त्याच्यातनं आपल्याला 2 रो किंवा कॉलम सारखे येतील. आता जर तुम्ही बघितलं हा 100चा मल्टिपल आहे, हा पण 100चा मल्टिपल आहे, हा पण 100चा मल्टिपल आहे. म्हणजेच काय 100 इंटू 1 100, 100 इंटू 2 200 अँड 100 इंटू 3 300. म्हणजेच काय या तिघांमधनं आपण 100 काय काढू शकतो, बाहेर कॉमन काढू शकतो. जर आपण 100 कॉमन काढला तर इथे काय उरणार आहे 1, इथे 2, इथे 3. बघा मग आता. मग आपण काय केलं आता 100 इंटू 1 केला, 100 इंटू 2 केला, 100 इंटू 3 केला. तिघांमध्ये 100 दिसला, तो काढला कॉमन. ही प्रॉपर्टी आहे. आता बघा 1 2 3 आला का इथे 1 2 3, इथे पण 1 2 3. याचा अर्थ आता हे दोघं रोज काय झाले सेम, दोघं रोज काय झाले सेम. आणि दोघं रोज सेम झाल्यामुळे ह्या डिटर्मिनंटची व्हॅल्यू काय येणार आहे 0. मग 0 इंटू 100 काय येईल 0. इझी. बघा किती सोपं होतं. सो 100 इंटू 0, R1 आणि R3 आर आयडेंटिकल. मग आपण इथे किती प्रॉपर्टीज वापरल्या बरं, बघा पहिली प्रॉपर्टी आपण वापरली ही, है की नाही. R1 मध्ये आपण चेंज केला R1 मायनस R3. दुसरी प्रॉपर्टी वापरली आपण इथे, इथे आपण काय केलं 100 कॉमन काढला. आणि तिसरी प्रॉपर्टी वापरली याची, जेव्हा दोन आयडेंटिकल गोष्टी काय असतात 0. करेक्ट. सो लक्षात ठेवा, दिस वॉज इझिएस्ट वन. आता पुढचं पण तसंच आहे. पुढचं काय म्हणता येते की हे एवढं जे आहे हा डिटर्मिनंट परत 0 दाखवा. आता जर तुम्ही आपल्या पहिल्या मेथडने सॉल्व्ह करायचा प्रयत्न करायला गेले तर काय होणार आहे, हे खूप मोठे मोठे नंबर्स आहेत, होऊ शकतं तुमचं मल्टिप्लिकेशन चुकेल पण. मग त्याऐवजी डिटर्मिनंटच्या काय वापरा, प्रॉपर्टीज वापरा. कुठले तरी 2 रो किंवा 2 कॉलम काय करायचा, काय आणायचा प्रयत्न करायचा सारखा. चला आता मग बघूया आपण. मग LHS घेतली, LHS मध्ये आपण डिटर्मिनंट असायचा असा लिहितो. मग पुढचं आता बघा
काय केलंय आता इथे आपण इकडच्या बाजूला रोज वरती केलं होतं. आता इकडे आपण काय करू कॉलम्स बघू ते बघू. मग C2 इज इक्वल टू काय C2 इज इक्वल टू C2 मायनस C1. याचाच अर्थ काय झाला की हे बघा इथे जे ट्रान्झॅक्शन म्हणजे इथे जे रो एलिमेंटरी किंवा कॉलम एलिमेंटरी ट्रान्सफॉर्मेशन दिले तेच करायचे का नाही. तुम्हाला तुमच्या मनात येतील ते ट्रान्सफॉर्मेशन करा. गरजेचं नाही की इथे जे दिलंय तेच करायचं आहे. पाठांतर करू नका. तुम्ही कुठलेही कॉलम वापरू शकतात. ओके. इथे C2 इज इक्वल टू C2 मायनस C1 केलंय. तुम्ही C3 इज इक्वल टू C3 मायनस C1 कराल. फक्त चेंज करताना C3 मध्ये करा. आता इथे काय C2 इज इक्वल टू काय C2 मायनस C1 म्हणजेच काय हा चेंज करायचा आणि याच्यातनं हा मायनस करायचा. म्हणजेच 313 मायनस 312 हा इथं काय येणार आहे 1. 316 मायनस 315 काय येणार आहे 1. 319 मायनस 318 काय येणार आहे 1. म्हणजेच ज्यावेळेस आपण हे करू मधला कॉलम काय झाला पूर्णपणे 1 1 1 झालेला हाय. इझी. सो दिस इज व्हॉट इट इज गोइंग टू बी लाईक 1 1 1. नाव आता हा तर झाला. मग आता आता ह्या दोघांपैकी आपल्याला एक कॉलम काय बनवायचा आहे 1 1 1 बनवायचा. मग कसं बनवायचं काही करा. एक तर याच्यातनं हा मायनस करा किंवा याच्यातनं हा मायनस करा. खूप सोपं आहे. सो लेट्स डू दॅट नाव. राईट. सी ना C3 इज इक्वल टू C3 मायनस C1. मग त्यांनी काय केलं आता याला चेंज करायला चालू केलं. कोणाला C3 ला. C3 कोणता आहे हा आहे C3. याला आता आपण चेंज करू. कसं चेंज करू याच्यातनं आपण याला मायनस करूया. म्हणजेच 314 मायनस 312 किती उरले 2. 317 मायनस 315 किती उरले 2. 320 मायनस 318 किती उरले 2. ओके. मग बघा म्हणजे थोडक्यात ज्यावेळेस आपण हे करू आन्सर काय लिहिते 2 2 2 2 2. करेक्ट. सो दिस विल 2 2 2 2 2 1 1 1 1 1 आणि हा C1 असाच्या असा. आता बघा अजून पण सारखे झाले का दोन कुठले तरी कॉलम नाही. मग आपण काय करू इथून हा जो 2 आहे ह्या 2 ला काय करू इथून कॉमन काढू बाहेर. जर हा 2 आपण बाहेर काढला कॉमन तर इथे काय होऊन जाईल 1 1 1 आणि 1 1 1 1 1 1 काय होईल सेम. मग दोन आयडेंटिकल कॉलम आल्यामुळे आपण त्याला डायरेक्ट काय म्हणू शकतो 0. बघा टेकिंग 2 कॉमन फ्रॉम C3 याच्यातनं काय केला 2 बाहेर काढला. मग उरलं काय 3 1 12 3 1 5 3 1 8 1 1 1 1 1 1 आणि इथे हे दोन कॉलम्स काय आहेत आयडेंटिकल आहेत. So these two columns are basically identical. The C2 and C3 are identical. So the answer is going to be what? 0 by property. Is it? It's easy. Correct. बघा झालं. So C2 and C3 are identical. हे झाले पहिले दोन एक्झाम्पल. त्याच्या पुढचं एक्झाम्पल काय म्हणतात की prove that 1 1 1 ABC BCCA AB इज इक्वल टू म्हणजे हा इज इक्वल टू 1 1 1 ABC A स्क्वेअर B स्क्वेअर आणि C स्क्वेअर. आपल्याला हे प्रूव्ह करायचं आहे. सोपं आहे. फक्त प्रॉपर्टीज वापरायच्या आणि सॉल्व शो करायचं. दुसरी मेथड आहे की पूर्ण डिटरमिनंट सॉल्व करून दाखवा LHS इक्वल RHS. पण तसं न करता तुम्ही प्रॉपर्टीज वापरणे अपेक्षित आहे. चला तर बघूया. सोपं एक्झाम्पल आहे. अजिबात घाबरून जायचं काम नाही. चला LHS घेतली आपण. LHS म्हणजे काय डावी बाजू अशीच्या अशी लिहायची. ही जी डावी बाजू आहे 1 1 1 ABC BCCA AB हे असंच्या असं इथे लिहून काढायचं आहे. ओके. आता बघा आता सगळ्यात मेन काय आहे की तुम्हाला इथे A स्क्वेअर B स्क्वेअर C स्क्वेअर पाहिजे. मग हाय काय ते कुठे A स्क्वेअर नाही. मग आपण काय करू याला A ने मल्टिप्लाय करू. म्हणजे कशाला याला A ने मल्टिप्लाय करायचा. R1 ला कशाने मल्टिप्लाय करायचा A ने. जेणेकरून इथे A स्क्वेअर येईल. आपल्याला इथे पण B स्क्वेअर पाहिजे. मग याला कशाने मल्टिप्लाय करायचा B ने. आणि इथे कशाने मल्टिप्लाय करायचा C ने. का जेणेकरून आपल्याला हा जो कॉलम आहे A स्क्वेअर B स्क्वेअर C स्क्वेअर हा आपल्याला मध्ये सापडेल. करेक्ट. चला तर मग एक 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 करूया आपण. बघा मग R1 इज इक्वल टू व्हॉट AR1 म्हणजेच जर आपण इथे A ने मल्टिप्लाय केलं तर हा काय होणार आहे A स्क्वेअर ABC. करेक्ट. का कारण आपण इथे A ने मल्टिप्लाय केलेलं आहे. A स्क्वेअर ABC. पण इथे जर आपण A ने मल्टिप्लाय केलं तर तो A बाहेर येईल आणि ह्या डिटरमिनंटला तो काय राहील
बेसिकली ती स्केलर प्रॉपर्टी आहे. स्केलर प्रॉपर्टीमुळे आपल्याला जर ए ने मल्टिप्लाय केलं तर 1/a ने काय करावं लागेल, इकडे पण मल्टिप्लाय करावं लागणार आहे. मग त्यामुळे आता हा काय झाला, ए स्क्वेअर एबीसी. सिमिलरली हा काय होणार आहे, बी स्क्वेअर एबीसी. हा काय होणार आहे, सी स्क्वेअर एबीसी. आणि इथे जो 1/a आला, करेक्ट, इथे जो 1/a आला तर याच्यासाठी 1/b येईल, याच्यासाठी 1/c येईल. म्हणजेच 1/a इंटू 1/b इंटू 1/c इज इक्वल टू ए स्क्वेअर एबीसी, बी स्क्वेअर एबीसी, सी स्क्वेअर एबीसी असं येणार आहे. चला तर मग बघूया आपण कसं येईल ते नेमकं. ओके, बघा. मग नंतर आपण R2 ला b ने मल्टिप्लाय केलं, सो 1/b जसं आता सांगितलं, सो बी स्क्वेअर एबीसी. R3 ला आपण c ने मल्टिप्लाय केलं, सो सी स्क्वेअर एबीसी. 1/a 1/b 1/c आलं, म्हणजेच काय 1/abc आलं. आता बघा 1/abc इथे तर आलं, पण मग हा एबीसी कट होण्यासाठी आपल्याला कुठून तरी डिटरमिनंट मधून काहीतरी कॉमन काढावं लागणार आहे. इथे 1/abc येईल, मग इथे बघा, इथे एबीसी काय कॉमन आहे, म्हणजे याच्यातनं एबीसी आपल्याला काय बाहेर काढता येईल. जर आपण याच्यातनं एबीसी बाहेर काढला, इथे 1, इथे 1 आणि इथे 1, करेक्ट, तिघं काय येणार आहेत, 1 येणार आहेत. इझी. नाव लेट्स सी. सो बघा, मग एबीसी 1/abc इंटू बाहेर हा कॉमन काढलेला एबीसी, हे जेव्हा आपण मल्टिप्लाय करू एबीसी इंटू 1/abc इंटू एबीसी, काय होणार आहे, हा कट होईल. आणि हा कट झाल्यावर इथे काय येणार आहे, आन्सर 1. आता बघा, म्हणजे काय एबीसी आपण कॉमन काढला कुठून, C3 मधून. आपल्याला आता जवळपास आन्सर मिळालेलं आहे. जवळपास आन्सर का, इथे बघा 1 1 1 आहे का, इथे आलं 1 1 1 कुठेतरी, बरोबर. ए स्क्वेअर बी स्क्वेअर सी स्क्वेअर आहे का, हो, आहे की नाही. आणि एबीसी आहे का, हो. म्हणजे याचा अर्थ आपण जवळ आलोय. परंतु काय झालंय की इथे 1 1 1 पाहिजे पहिल्या याला, आहे की नाही. इथे आहे का पहिल्या याला, नाही. मग आपण काय करायचं, यांना इंटरचेंज करायचं. मग काय म्हणू आपण, C1 इंटरचेंजिंग विथ द C3. पण आपल्याला माहिती आहे प्रॉपर्टी काय सांगते, जर तुम्ही कॉलम इंटरचेंज करत असाल किंवा रो इंटरचेंज करत असाल स्पेसिफिकली, तर आन्सर काय येतं, निगेटिव्ह येतं. करेक्ट. मग बघा आता, जर आपण इथे हे जे आपल्याला आन्सर आलेलं आहे, याच्यात जर आपण C1 आणि C3 इंटरचेंज केले, म्हणजे हा ABC लास्टला जाईल आणि हा 1 1 1 सुरुवातीला येईल, तर आन्सर काय होणार आहे, निगेटिव्ह होणार आहे. काय होणार आहे, निगेटिव्ह होईल. का का आपण काय केलं, C1 आणि C3 काय केले, इंटरचेंज केले. नाव सो C1 अँड C3 इंटरचेंज, आणि हा काय झाला, मायनस झालेला आहे. आता बघा, तरी आपल्याला पाहिजे ते आन्सर मिळालंय का, 1 1 1, इथे 1 1 1 आला, ओके, राईट. परंतु हा एबीसी इकडे पाहिजे होता आणि हा ए स्क्वेअर बी स्क्वेअर इकडे, असं आपल्याला आहे. मग याचा अर्थ काय, आपल्याला C2 आणि C3 परत चेंज करायचे. जर C2 आणि C3 परत चेंज करायचे, म्हणजे परत जे येणारं उत्तर असेल काय येईल, -1. मग हा -1 आणि हा -1 +1, आणि +1 इंटू होल दिस थिंग विल बी वॉट, द सेम थिंग. सो दिस इज हाऊ इट विल बी वॉट, अ डिनॉमिनेटर बोथ डिटरमिनेंट्स विल बी सेम. सॉरी, ओके. बघा, मग परत C1 आणि C3 चेंज केला, सो -1 इंटू -1, करेक्ट. हा डबल झाला इथे, हे काय झालंय, डबल झालेलं आहे. तिथे -1 इंटू -1 पाहिजे, ओके. -1 इंटू -1 इथे असलं पाहिजे. सो somehow it is basically a small mistake. Yeah, okay. So this was the easiest one. Let's take the next example. नेक्स्ट एक्झाम्पल आहे, इफ XYZ. बघा, हे सोपं एक्झाम्पल आहे, एवढं अवघड नाहीये. ओके. इफ XYZ मायनस XYZ X मायनस YZ हा जो डिटरमिनंट आहे असा असेल, आणि तो K इंटू XYZ जर असेल, तर आपल्याला K ची व्हॅल्यू काढायची आहे. सोपं आहे. बघा, आधी याच्यातनं X कॉमन काढा, इथे उरेल 1 -1 1. याच्यातनं Y कॉमन काढा, इथे उरेल 1 1 -1. आणि याच्यातनं Z कॉमन काढा, इथे उरेल 1 1 1. म्हणजेच काय, बाहेर XYZ येईल. आणि मग उरलं काय, जो मधला जो डिटरमिनंट उरलाय, त्या डिटरमिनंटची काय करायची, व्हॅल्यू काढायची. ती व्हॅल्यू म्हणजे काय असेल, आन्सर येईल 4. बघा मग, चला, खूप सोपं एक्झाम्पल आहे. LHS घेतली अशीची अशी, R2 इज इक्वल टू वॉट, R2 प्लस R1.
करेक्ट. मग इथे ही वेगळ्या प्रकारे सॉल्व्ह करायचा प्रयत्न केला, पण आपण आपल्या पद्धतीने पण सॉल्व्ह करायचा प्रयत्न करू शकतो. बघा, R2 इज इक्वल टू R2 प्लस R1. R2 प्लस R1 म्हणजेच काय, हा जो आहे R2 आणि R1 ह्या दोघांची काय करायची, ऍडिशन करायची आहे. मग R2 आणि R1 प्लस काय होणार आहे, हा 0 होऊन जाईल का, मायनस एक्स प्लस एक्स 0, वाय प्लस वाय 2y, झेड प्लस झेड 2z आला का बघा, 0 2y 2z. R1 आणि R2 ची बेरीज करून आपण R2 मध्ये टाकलेली आहे. आता पुढचं, हा y दिसतोय, हा मायनस वाय दिसतोय, मग आपण याला ऍडिशन करू शकतो बघा. R3 इज इक्वल टू R3 प्लस R1, R3 इज इक्वल टू R3 प्लस R1. म्हणजेच हा जो R3 आहे x मायनस वाय झेड आणि एक्स वाय झेड ह्या दोघांची काय करायची, ऍडिशन, आणि तो R3 मध्ये टाकायचा आहे. म्हणजेच काय, हा झाला x प्लस एक्स 2x मायनस वाय प्लस वाय 0 आणि झेड प्लस झेड 2z. करेक्ट. मग आता जर तुम्ही बघितलं तर यांच्यातनं आपण झेड अजूनही कॉमन काढू शकतो. करेक्ट. सो लेट्स सी. सो डायरेक्टली त्यांनी काय केलंय की याच्यातनं 2 कॉमन काढलाय. They took 2 from here. Okay. So the second row and the third row. They took like 2 and 2 common. याच्यातनं 2 कॉमन काढलाय. याच्यातनं 2 कॉमन काढलाय. So it will be what, 2 into 2 4. आणि इथे उरला डिटरमिनंट, काय उरला, x प्लस एक्स वाय 0 झेड झेड. आता बघा याला जर सॉल्व्ह केलं आपण तर हा x ब्रॅकेट मध्ये काय येणार आहे, yz. So it will be xyz. Correct. Then minus y, हा जो y आहे, it will be what, xyz again. Plus z ला, this will be xyz again, plus xyz. आणि हा प्लस xyz आणि मायनस xyz काय होणार आहे, कॅन्सल. म्हणजेच याचा आन्सर आला xyz आणि हा आला पुढे 4. म्हणजे टोटल आन्सर काय आलं, 4xyz. आणि आपल्याला आन्सर काय पाहिजे, kxyz. म्हणजे k ची व्हॅल्यू काय आली, 4. इझी. बघा, सो 4xyz xyz xyz, एक xyz कॅन्सल, 4xyz. सो फ्रॉम द गिवन कंडिशन LHS is equal to RHS. So 4xyz is equal to what, kxyz. xyz xyz कॅन्सल, k ची व्हॅल्यू काय आली, 4. ओके. हा एक पर्याय झाला याला सोडवायचा. त्याला दुसरा पर्याय पण आहे, तो आपण बघूया. चला मग दुसरं कसं सोडवायचं, इट्स इझी. सो आपल्याला दिलेलं काय, आता इथे जर तुम्ही बघितलं, इथे दिलंय आपल्याला x मायनस एक्स एक्स, y y मायनस y, z z z इज इक्वल टू काय दिलंय, 4xyz. मग आपण काय करू, याच्यातनं x कॉमन काढू, याच्यातनं y कॉमन काढून याच्यातनं z कॉमन काढू. म्हणजेच xyz आला बाहेर. उरला काय मग, 1 मायनस 1 1 1 1 मायनस 1 1 1 1 इज इक्वल टू काय आला, 4xy, सॉरी 4 नाही, हा k आहे, kxyz. xyz xyz काय झाला, कॅन्सल. मग आता याचा आन्सर आपल्याला काढता येते, सिम्पल आहे. काय करायचं, डिटरमिनंट काढायचा. आधी हा 1 घेऊ, हा 1 घेतला तर 1 इंटू 1 1, मायनस 1 इंटू 1 प्लस 1, हा काय मायनस 1 होईल, मायनस 1 मायनस 1 अँड देन मायनस 1, परत प्लस 1, मायनस मायनस प्लस 1 मायनस 1 इज इक्वल टू काय आला, के. आता बघा थोडक्यात 1 प्लस 1 2, मायनस मायनस प्लस 2 आणि हा झाला 0. सो के, म्हणजे के ची व्हॅल्यू काय आली, बेसिकली 4. इझी बघा. सो इट्स प्रिटी इझी, यू कॅन इझिली सॉल्व इट. ओके. सो विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ऍप्लिकेशन्स ऑफ डिटरमिनंट्स. ऍप्लिकेशन्स ऑफ डिटरमिनंट्स ऍक्च्युली हे 3 ते 4 टाईपचे आहेत. त्याच्यातला पहिला टाईप आपण बघणार आहोत, तो जो क्रॅमर्स रूल. क्रॅमर्स रूल तुम्ही 10वीला शिकलेले आहात, जेव्हा तुम्ही सायमल्टेनियस इक्वेशन्स इन 2 व्हेरिएबल्स कसे सोडवायचे, क्रॅमर्स रूल ते बघितले. परंतु क्रॅमर्स रूल हा सायमल्टेनियस इक्वेशन्स इन 3 व्हेरिएबल्स म्हणजे एक्स वाय झेड जर असेल तर कसा वापरायचा, ते आपल्याला याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. सो
विद्यार्थ्यांना जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहतील आणि शक्य तेवढा गरजू विद्यार्थ्यांपर्यंत ह्या चॅनलला पोहोचायला मदत करा, जेणेकरून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना ह्या चॅनलचा फायदा होईल. सो I wish you happy learning with the gravity deck. Thank you.